मतदान झालं त्याची टक्केवारी पाहता मागच्या वेळच्या तुलनेनं यावेळी थोडं कमी मतदान झालंय, कसं विश्लेषण कराल विधानसभा निहाय सांगा? विधानसभा निहाय तर डेटा ऑफिशियली चाललेला आहे, पण साधारणपणे ही जी परिस्थिती आहे देशामध्ये किंवा जे गलिच्छ राजकारण ते महाराष्ट्रात देशात चाललंय, की सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा गैरवापर जो सातत्याने होतोय अतिशय दुर्दैवी आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हे हानिकारक, त्याच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटत असेल की अरे काय हे सगळं, त्यामुळे अर्थातच उदासीनता जी दिसते ती कदाचित सत्तेचा गैरवापर याच्यामुळेही असू शकतो. ते आपण बघितलं की काल आरोप प्रत्यारोप झाले, पैसे वाटपाचा व्हिडिओ समोर आला, नंतर तक्रार दाखल करण्यात आला, तिथून मागं असं लोकसभेला कधी घडलं नव्हतं ते आपल्याला पाहायला मिळालं. एकाच बाजूने आरोप झाले, तिथून काय प्रत्यारोप आमच्यावर नाही झाले, कारण की आम्ही ना दमदाटी केली ना पैसे वाटले, असे उद्योग कधी केले नाही कधी करणार नाही, कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होणं आणि ते पण मला विचारलं तर बारामती लोकसभा मतदारसंघात म्हणजे स्वातंत्र्याच्या इतिहासामधून असं कधीच झालेलं आहे, ते खूप दुर्दैव आहे आणि प्रचंड दुःख आणि वेदना देणार आहे, कारण ह्या मतदारसंघाची आन बान आणि शान ही फक्त राज्यात नाही देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे, आणि तिथे असं होणं हे खरं तर आपल्या मतदारसंघाला जणू काही तुम्हाची दृष्ट किंवा गालबोट लागल्यासारखं वाटतं काही लोकांना, आणि असं अनेक लोकांनी मला फोन करून मी काल सांगितलं की आम्हाला आश्चर्य वाटलं की बारामती लोकसभा मतदारसंघाची एका वृत्तपत्राला मुलाखत दिली, त्यातली साहेबांची भूमिका तुम्ही ऐकलीच आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याबद्दल? जेनरिक स्टेटमेंट आहे त्यांचं नाही, पण येत्या पुढच्या निवडणुका आणि गणित पाहता सगळे प्रादेशिक पक्ष जर काँग्रेसमध्ये विलीन होणार असतील तर किती मोठी गोष्ट वाटते तुम्हाला? सगळे नाही म्हणलेले, तुम्ही वाचलाय काय ते जे जे पक्ष छोटे छोटे पक्ष आहेत त्या इंटरव्ह्यू मध्ये ते असं म्हणाले की अनेक प्रादेशिकचा अर्थ ही मराठी भाषा आहे, अनेक म्हणजे कोणी असू शकतो ना, सगळे आणि अनेक मध्ये अंतर आहे. अनेक जर प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असतील तर कसं गणित असेल? मला नाही माहिती याचं उत्तर, आदरणीय पवार साहेबच देऊ शकतील उत्तर, आणि आता ह्यावेळेस अजून लोकसभा चालली त्यानंतर 2-3 महिन्यावरच विधानसभा आहे, आणि काँग्रेसच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महात्मा गांधी जवाहरलाल नेहरूंनी जी दिशा दाखवली होती त्या विचाराचे ते सगळे पक्ष ते इंडिया अलायन्समध्ये आता एकच आहे, त्याच्यामुळे ते काम या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आणि जी दडपशाही या देशात आज होते ती मोडून काढण्याची जबाबदारी आणि नैतिकता करत आहे, म्हणजे नैतिकता राहिलेलीच नाही दुर्दैवाने नाही देशामध्ये दुःख आणि वेदना देणारी. या बारामती लोकसभेच्या निवडणुकीत राज्याचे नव्हे देशाचे नव्हे अमेरिकेतून सुद्धा या ठिकाणी प्रतिनिधी आले होते, सर्वांचं लक्ष केंद्रित आज आले, न्यूयॉर्क टाइम्स काल तर ब्लूमबर्ग मध्ये आले होते, आता व्हॉइस ऑफ अमेरिका इथे आले, त्यामुळे अर्थातच लोकांच्या मध्ये क्युरियोसिटी असते आणि ताकद बारामती आणि शरद पवार. तुम्ही ज्या लोकसभेच्या अनुषंगाने तक्रारी केलेल्या आहेत किती आणि त्याचं निरसन झाले? आम्ही पैसे वाट्याच्या आणि तक्रारी केलेली आहे, PDCC बँक जी कुणी नसायला पाहिजे आपल्या वर्किंग आवर्स त्याचे व्हिडिओ विथ रेकॉर्ड विथ डेटा, म्हणजे पैसे वाटपायचा डेटा आणि व्हिडिओ, बँका उघड्या असल्याचा व्हिडिओ आणि डेटा, आणि दमदाटी या सगळ्याचे ऑफिशियल व्हिडिओ विथ टाइम लोकेशन हे सगळे इलेक्शन कमिशनला दिलेले आहेत. आमची अपेक्षा आहे की इलेक्शन कमिशननी हा जो डेटा जो पारदर्शकपणे ऑन रेकॉर्ड आणलेला आहे त्याच्यावर एक सशक्त लोकशाही हे केंद्र बिंदूतून नुसतं आम्हाला नाही या देशाच्या नागरिकांना संपला आणि गुलाल फटाके आतषबाजी फटाकवासला पाहायला मिळेल काय सांगा कार्यकर्त्यांचं प्रेम बदलचं. काही काल एक गोष्ट आपल्याला पाहायला मिळाला, आपण मतदान केल्यानंतर थेट काठीवाडी घातली आणि काकींची भेट घेतली आणि ते व्हिडिओ समोर आल्यानंतर सर्व एक व्हिडिओ तुम्ही आतमध्ये जाताना व्हिडिओ आलेला आहे समोर,
आणि नंतर प्रसिद्धी माध्यमांनी त्याची दखल घेऊन अजित पवारांच्या घरी सुटली असेल. एक तर ते अजित पवारांचं घर नाही, ते आशा काकींचं आणि आमच्या फॅमिलीचं घर पहिला. आणि दुसरी गोष्ट की आपल्या काय प्रॉब्लेम आहे, मी रेग्युलरली जाते आणि काकी अनेक आठवडे काकी बारामतीत नव्हत्या. आणि बऱ्या इलेक्शनमध्ये प्रताप काका सुमती काकी हे बारामतीवर पुण्याहून आवर्जून येतात, कारण का ते पुणे आणि बारामतीमध्ये राहतात. तर ते दोघेही आले होते मतदान करायला, त्यांनाही मी आशीर्वाद घेतला, आशा काकीचा घेतला. त्यामुळे आमच्या घरामध्ये माझे आई वडील, आशा काकी, सुमती काकी, प्रताप काका, भारती काकीची तब्येत बरी नाही म्हणून भारती काकी येऊ शकल्या नाही मतदानाला. त्यामुळे या सगळ्यांचा ज्येष्ठांचा आशीर्वाद दर इलेक्शनला घेते. ज्येष्ठ मंडळी असं म्हणतात की सुप्रिया ताई गेलत्या ती त्यांच्याच घरी गेलत्या. पूर्वी ते पवार साहेबांचं घर होतं, नंतर ते अजितदादांनी घेतले. पवार कुटुंबाचं जेवढा अधिकार माझा आहे त्याच्यात पवार कुटुंबाच्या प्रत्येक व्यक्तीचा तेवढाच अधिकार त्या घरावर आहे. कारण का प्रॉपर्टी नाही, आमचं प्रेम आहे. आमची आजी आजोबा, आमचे काका, दादासाहेब काका म्हणजे अनंतराव पवार त्या घरात राहिलेले, आशा काकी राहिलेत, आमच्या सगळे लहानपणाच्या आठवणी त्या घरामध्ये. तुम्ही 187 जवळपास तक्रारी केलेले आहेत काल, सगळ्यांचं निरसन झालंय का? आमची आम्ही वाट बघतोय असं. कारण का जे ते म्हणजे पैसे वाटप असतील किंवा ज्या पद्धतीने दमदाट्या गेले अनेक महिने आपण सगळे हे ऐकताय, कानावर येतोय, म्हणजे हे कुठे ना कुठेतरी याची चर्चा समाजात होत होती, माध्यमातून होत होती, ते सगळं काल समोर आलेलं आहे. आणि मला काळजी अशी आहे की बाकीच्या महाराष्ट्रात असल्या गोष्टी घडू नये, कुठल्याही सीटमध्ये कुठल्याही बाजूने अशा गोष्टी होऊ नये. आणि आता आणखीन खबरदारी घ्यावी लागणार आहे बाकीच्या मतदारसंघात. काही शेवटचा प्रश्न, काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा धमका आहे, त्याच्यात भाजपची अशी प्रतिक्रिया की शरद पवार हे सोयीचं राजकारण, सोयीची भूमिका घेतात. भारतीय जनता पक्षाने दरेकर असं ज्यांनी सगळे अच्छा त्यांनी बोललं असेल तर ताई आपण बघितलं काल आपण प्रत्येक इंदापूर घ्या बोर घ्या मतदारसंघात फिरत होता, परंतु आपलेच प्रतिस्पर्धी भाऊ हे काठेवाडीच्याच बंगल्यात बसून होते, त्यांनी पराभव स्वीकारला होता असं म्हणायचं. माझी लढाई वैयक्तिक कोणाशी नाहीये, माझी लढाई एनडीएशी आहे, चुकीच्या धोरणांशी आहे. आणि जो अन्याय अत्याचार हा केंद्र सरकार शेतकऱ्यांवर, कामगारांवर, महिलांवर करतो, आणि माझी लढाई वैचारिक आहे, माझी लढाई राजकीय नाही सर. मी वैयक्तिक कधीच कोणाशी लढले नाही, माझी वैयक्तिक कधीच कोणावर टीका टिप्पणी केली पण नाही करणार. तिसऱ्या टप्प्याचं मतदान काल पार पडलं, साधारणतः आपल्या पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला किती जागा? मला असं वाटतं पूर्ण 5 टप्प्याची मतदान झाल्यावर क्लॅन होईल, पण महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स अतिशय चांगला. काही गंभीर प्रकार असा घडला की दानवे जे आहेत, अंबादास दानवे, त्यांना एका हॅकरनं पैसे मागितले ईव्हीएम हॅक करतो म्हणून. तर कसं पाहता म्हणजे ईव्हीएम हा तसा संवेदनशील विषय आणि त्यात अशा पद्धतीनं पैसे मागितले? दुर्दैव आहे की ज्या पद्धती मला त्या व्यक्तीला अटक पण झाली आहे, पण मला वाटतं या सगळ्या गोष्टी एका सशक्त लोकशाहीसाठी अटक आहे. ठीक आहे ताई, बघण्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय ताई, आज पण पुन्हा एकदा व्हायरल होतो. आज झालं ना, झालं पण चॅनलनी पण दाखवलं असं वाटतं. काल रात्री घरी गेल्यावर ऐकलं, मला दुःख झालं म्हणजे मी आणि बर्डे मामांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेलं आहे. मला तो खरं तर सगळ्याच व्हिडिओ मला प्रचंड घेतला, मला दुःख वाटलं, मला वाईट वाटलं. गरीब कार्यकर्त्याला खाली जाऊन भेटले, तुमच्या बायकोशीही बोलले, आता ते नवरा बायको खूप नर्वस झाले. काही रुपाली चाकणकर यांच्यावर काल ईव्हीएमची पूजा केली, माझ्या ऐकण्यात किंवा वाचण्यात आलेलं नाही. बारामती लोकसभेचं आपल्या चेहऱ्यावर दिसतो, किती मताधिक्य आपल्याला मिळू शकतात? तमाम बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या
सहकारी पदाधिकारी आणि ज्यांनी ज्यांनी ही लढाई माझ्या बरोबर लढली आहे आणि मतदारांचे अतिशय प्रांजळपणे मनपूर्वक आभार मानते की या सगळ्यांमध्ये त्यांनी जी साथ दिली. आता पुढचं इलेक्शन आणि दुष्काळ सगळ्यात महत्वाचा विषय हा पाणी आहे आणि आज महाराष्ट्रातील दुष्काळाची परिस्थिती, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्या विरोधात आम्ही ताकदीने लढतो. आज सचिव वाघेल यांच्या प्रचाराला मी चालले, त्यानंतर नगर आणि शिरूरचा प्रचार आणि ते करून भिवंडी आणि